नमस्कार, मी सुरेखा. स्वागत आहे तुमचं सुरेखाच किचनमध्ये. आपण टिफिन बॉक्स रेसिपी बटाटा पोह्याचं थालीपीठ बघणार आहे. तर एकदम टेस्टी असं, मुलं पोळी भाजी खात नाहीत, डबा तसाच परत आणतात. तर फक्त थालीपीठ दिलं तरीसुद्धा एकदम टेस्टी आणि आवडीनं मुलं खातील असं बटाटा आणि पोह्याचं थालीपीठ आपण बघूया. इथे मी एक बटाटा खिसून घेतलेला आहे. कच्चा बटाटा वापरायचा आपल्याला. आणि एक छोटा कांदासुद्धा खिसून घेतलेला आहे. लसूण ठेचून, लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि तुम्हाला हवा असल्यास थोडासा ओवासुद्धा यामध्ये टाकू शकता. मीठ, मिरची आणि कोथिंबीर सर्व व्यवस्थित आधी आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं, मिक्सरमध्ये वाटून घेतले पोहे वाटून घेतलेले आहेत मी. त्याचं पीठ बनवले. पटकन बनतं, फार वेळ लागत नाही. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पोह्याचं पीठ घालून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. त्याबरोबर थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा वापरणार आहे आपण, पण जास्ती आपण पोह्याचं पीठ वापरणार आहे. तर याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आणि लाटून किंवा असंच तुम्ही तव्यावर सुद्धा थापून छान असं भाजून घेऊ शकता. व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी लागलं तर पाणीसुद्धा वापरा. फार घट्टही ठेवायचं नाही, कारण पोहे हे थोडा वेळ ठेवलं की अजून हे पीठ घट्ट होतं. त्यामुळं पाणी आपण आपल्या गरजेनुसार व्यवस्थित वापरून हा गोळा मळून घ्यायचा आहे. टेस्टला एकदम मस्त आणि मुलंसुद्धा आवडीने डबा खातील. तर बघा, गोळा माझा जवळजवळ मळून झालेला आहे. आणि हे पटकन लगेच केलं तरी चालणार आहे. थोडासा आपलं थालीपीठ कुरकुरीत व्हावं म्हणून इथे डाळीचं पीठ 1 चमचा टाकलेला आहे मी. हा गोळा मळून झाल्यानंतर तेलावर किंवा थोडंसं पीठ टाकून तुम्ही हा लाटून घ्या. फार पण पातळ नाही लाटता येणार हा. मात्र भाजताना याला व्यवस्थित तेल टाकून छान असा भाजून घ्यायचं आपल्याला. तर इथे मी लाटून घेणार आहे. थोडंसं हाताला तेल लावून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये बटाटा खूप असल्यामुळे हा गोळा एकजीव नाही होणार. मेन म्हणजे बटाटा जास्त खाल्ला जावा हे आपला उद्देश आहे या थालीपीठ बनवण्यामागे. त्यामुळे जास्त पीठ नाही वापरायचं आपल्याला इथे. तर असं थोडासा याला अशा चिरा पडतात, तर काहीच हरकत नाही. हाताने तुम्ही व्यवस्थित करून घ्या आणि छान असा खरपूस भाजून घ्यायचा. तर याला तेल किंवा बटर लावून तुम्ही भाजू शकता. टेस्ट तुमची जशी आवडीची असेल तसे, किंवा तूप लावा. तर छान असा हा बटाट्याचं थालीपीठ एकदम पटकन बनणारं आणि हेल्दीसुद्धा, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर टिफिन बॉक्समध्ये द्यायला खूप छान थालीपीठ होतं हे. तर हे तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि मला कमेंट करून आपला अभिप्राय कळवायला बिलकुल विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.